सारखा पाऊस येतोय, अंगण सजवणं शक्य होत नाही. मग काय झालं, उंबरठा तर नक्की सजवू शकतो ना. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी निकिता आणि निकिता रंगोली आर्ट या आपल्या रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या आपल्या अतिशय आगळ्या वेगळ्या पॅटर्नच्या रांगोळीच्या व्हिडिओमध्येही तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 3 अतिशय सोप्या पटकन होणाऱ्या बॉर्डर रांगोळ्या. नेहमीच आपल्या चॅनलवर बॉर्डर डिझाईनला खूप जास्त पसंती दिली जाते, पण बऱ्याच दिवसापासून मी वेगळ्या पॅटर्नच्या रांगोळ्या टाकत होती. एकच पॅटर्न ठेवलं तर माझ्या मैत्रिणी पण कंटाळतील म्हटलं, आणि मलाही थोडंसं काहीतरी वेगळं होतं, म्हणून बऱ्याच दिवसापासून मी बॉर्डर रांगोळ्या काढल्या नव्हत्या. पण म्हटलं चला, आता पावसाळा पण सुरू झालेला आहे, रोज रोज अंगणात रांगोळी काढणं होत नाही, आणि जर अंगणात रांगोळी काढली नाही तर आपलं मन विचलित होतं, आणि मग अशा वेळी आपण उंबरठ्यात तर नक्कीच रांगोळी काढू शकतो. आणि म्हणूनच तसा विचार करूनच मी आजच्या व्हिडिओमध्ये 3 अतिशय साध्या सोप्या पटकन होणाऱ्या आणि दिसायला अतिशय युनिक अशा बॉर्डर रांगोळ्या काढून दाखवणार आहे, ज्या अतिशय सोप्या आहे. बोलता बोलता तर आपली पहिली बॉर्डर पूर्ण पण झाली. तर अशा दोघी ज्या बॉर्डर आहेत त्याही अशा साध्या सोप्या झटपट होणाऱ्या आहेत. खूप कमी रंग, मला वाटतं पहिल्या रांगोळीत तर मी फक्त पांढराच रंग वापरला होता, आणि दुसऱ्या ज्या आहे त्यात अगदी कमी रंगांचा वापर केलेला आहे, आणि जास्तीत जास्त व्हाईट रांगोळी वापरली आहे. आणि आजच्या रांगोळ्या ज्यांची विशेषता म्हणजे आजच्या तिघी ज्या बॉर्डर आहेत त्या मी फक्त नागमोडी रेषेपासून काढलेल्या आहे. सुरुवातीला नागमोडी रेषा काढली आहे, जिला आपण कर्व लाईन म्हणू शकतो किंवा वक्र रेषा म्हणू शकतो. तर आजच्या तिघी बॉर्डर या वक्र रेषेपासून काढलेल्या आहे. तर नक्कीच ट्राय करा, खूप सोपे आहे, सहज जमतील अशाच आहेत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. थँक्यू.